सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। तिथवली गावातील वीज समस्यांबाबत येथील ग्रामस्थांनी माजी जिल्हा उपाध्यक्ष नासिर काझी यांच्या नेतृत्वाखाली महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं। यावेळी महावितरणच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली। 4 तास हे आंदोलन सुरू होतं। नेमकं काय घडलं ते पाहूया। मॅडम जे काय तुम्ही जे काय बोलला जे पॉइंट आहे ते मी साहेबांना फॉरवर्ड करतो। आपल्याला एक खतखत आहे हो ती आजची नाहीये, बरोबर। या 2-3 दिवसांनी नाहीये। हो तुम्हाला तुमच्याकडे उत्तर ठरलेलं आहे, तुम्ही उत्तर तयार करून आज काय वारा वादळ आणि पाऊस। हा वारा वादळ पाऊस हा अलीकडचा आहे आणि आमचं मेजर आहे। हा आत्ताचा रोग नाहीये, हा रोग हे सातत्याने होत चाललेला आहे। तुमच्याकडनं आम्हाला आमच्या प्रश्नाची उत्तरं मिळतील का? तुमच्याकडनं आमचं समाधान होऊ शकतंय का? नसेल, जर तुम्ही आमचं समाधान करू शकत नसाल, सोल्युशन नको, औपचारिकता तर अजिबात नको, सोपस का तर आपल्याला नक्कीच पार पाडायचे नाही आहे। आम्हाला आज इथं ठोस उत्तर पाहिजे आणि ठोस कार्यवाही पाहिजे ऑन द स्पॉट। जर तुम्हाला जमत असेल तर बघा, नाही तर तुम्हाला जोपर्यंत तुमचे इथे वरिष्ठ येत नाही, जबाबदार सक्षम अधिकारी कोणी येत नाही, तोपर्यंत ही मंडळी इथली एक कोण हलणार नाही आहे। तुमचे कर्मचारी आणि तुम्ही तुमच्या आधी पहिल्यांदा समन्वय आहे का? इथून सुरुवात आहे। तुमचा समन्वय आहे का अधिकाऱ्यांचा आणि त्या कर्मचाऱ्यांचा? ते कुठे असतात, ते कुठे काम करतात? आणि तुमची ऑर्डर नसताना कुठल्या वाडीत जाऊन लाईन उतरणे, लाईन जोडणे आणि बाकीच्या धंद्यावाडीचे गावाला भेटी करणे। सोमवार तुम्हाला मेंटेनन्स दिलेला आहे। सोमवार या आठवड्याचे सगळे तर सोमवारच झालेले 7 ते 7 दिवस। हा काय प्रकार आहे? एक सोमवार नाहीये मेंटेनन्स तुमचा। वरिष्ठ कार्यालयाकडे सोडलं जाते, आमचं काय नाही, आम्ही स्थानिक लेवलचा जी आहे आमचं पदाला काय ऑथॉरिटी नसतं नाही येतं काय। तुम्ही आता फोन लावा वरिष्ठांना, आम्हाला बोलून ठेवलेलं आहे, तुम्ही येत नाही तोपर्यंत आमचं ते आम्हाला सोडत नाही। म्हणजे तुमच्या आधी लोकांच्या लाईन वरती लक्षच नाही, झाडे कुठं आहेत। गेल्या वर्षी आमच्याकडे एक लाईन झाली, आमच्या वेळी झालेली, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलाय समोरच्या माणसाला, बरोबर आहे। मग समोरच्या माणसाला कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर त्या माणसाने खालची झाडं मारूनच लाईन वाढायची आहे। तो कॉन्ट्रॅक्टर आम्हाला काय सांगतोय की झाडं मारण्याचं काम आमचं नाही आहे। 10,000 रुपये आम्ही खर्च केले स्वतःहून, वाढी नाही। हे जेव्हा फोन वाढमध्ये सांगतात ना, अधिकाऱ्यांना बोलवा ना, फोन लावत नाही, बोलवा ना त्याला। नाही तुम्ही उत्तर द्या, तुम्ही काय ते घ्या अंगावर, तुम्ही जबाबदारी घेताय तर तुम्ही तरी बोला, नाही तर बोलवा ना त्याला। कसं माहिती आहे काय, माझ्याकडे आहे वैभवडी रोड, माझ्याकडे नुकताच 15 दिवसापूर्वी चार्ज दिलाय। माझ्याकडे भुईपवडा आणि खारे पाटण हा विभागाचा साहेब मला 1% काय माहिती नाही। 15 दिवस चालले म्हणताय तुम्ही? हो 15 दिवस तुम्ही काय केलं? 15 दिवस माझा मी एरिया बघणार झाले की तुमचे प्रभारी का झाला का? मला माझा एरिया प्रॉब्लेम आहे साहेब। मग हा कशाला घेतला? तुम्ही घेतलं तर तुम्हाला जमणार नाही तर साहेब हे आता पाऊस वगैरे नाही ना, 15 मिनिटं आहे, 1-2 दिवस इंजिन कसं चालतं काम करू शकतो। स्वतः इंजिनियर पण अवेलेबल आहेत ना सर। काय करतात ते सांगा. नाही पण आम्ही जाब विचारायचा बोल काम करायचं 3 महिने, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, 30 सप्टेंबरपर्यंत तुम्ही तिथं काम करायचं पावसाळ्यात। पूर्ण आपली जी तिथे चीफ टेक्निशियन म्हणून पोस्ट आहे त्यांना मी तिकडे शिफ्ट केली 3 महिने। ऑर्डर देतो नसणार आपल्या दिव्यांग पाहिजे, दिव्यांची ऑर्डर काढतो। एक माणूस दिला आणि तुमचा द्यायचा 5% तुमचा माणूस देऊन घेतला का त्यांना घ्या तुम्ही त्याची ऑर्डर काढायची, ऑर्डर काढून पाहिजे। हां त्याची ऑर्डर म्हणजे त्याला पण नोकरी प्रॉब्लेम नको ना। मी माझी जे काही ऑर्डर पण देतो 10 दिवस महिनाभर काय तुम्ही त्यांना सोडून चालू देतो। आपल्याला VC मध्ये हे यांची म्हणजे यांच्या आज येणार आहे ते का मला माहित नव्हतं, बरोबर। मी VC मध्ये सकाळी बोलत ना की एकमेकांना आपण थोडंसं सपोर्ट करावं लागतं। मला तुम्ही सपोर्ट करता, मी तुम्हाला करायचं
काय आपलं कुटुंब आहे, आपलं घर आहे हे. तू थोडंसं द्या त्यांना महिन्यापासून, तुला ऑर्डर काढून पाहिजे तर काढून द्या ना. ऐकून घ्या. हो चल, ऐकून घे. थोडंसं ऐकून घ्या. आता मी जळगावला होतो बरोबर, जळगाववरून माझी तर मग नॅचरली मी अजून जॉईन व्हायला एवढ्या लांबून इकडे म्हणजे 800 किलोमीटर लांब. काही लोक असतात की नाही मला मला लांब पडतं, मी बदलीसाठी प्रयत्न करतो, नको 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 म्हणून. मग आता सकाळी जेव्हा आपलं तुम्ही आलात त्यावेळी मुख्य अभियंता साहेब माझ्या उत्तर होते आणि बऱ्याच वेळा ते कामाच्या इच्छा तर ते जे माणसं जी हजर झाली नाही ते आता या त्याला नोटीस पण काढल्या तर ते लोक आता हजर झाले की हा MSCB बद्दल एवढी तळमळ आहे, तुम्हाला प्रत्येक गावाची तळमळ आहे. ज्यांना तळमळ आहे त्यांना घरात पाठवून असेल आम्ही पालकमंत्र्यांच्या समोर विषय तालुक्यात मला यांच्या म्हणजे आजच्या ह्या बैठकीनिमित्त एवढं सांगितलं की जे छोटे म्हणजे जे कामं आहेत ते कामांची सुरुवात करा, महत्वाची आहे ती ताबडतोब संपवा आणि टप्प्याटप्प्याने अधिकार दिले काय ते सांगा दिले हे म्हणत नाही म्हणतायत म्हणतात ते नाही म्हणतात ते कुठली बसत नाही. तुम्हाला एक उदाहरण द्यायचं म्हणजे मला हे जमणारच नाही. मी काम करतो ना नाही, नाही. विषय नाही. मला लिंग द्यायच्या तुम्ही ज्या ठिकाणी जन्मा, त्या ठिकाणी जन्मा. हे आम्हाला हे आम्ही अडकून नाही घेणार. चालेल काय आपल्या तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही क्षमतेने काम केलं पाहिजे. काम करत नाही मग हे मला जमणार नाही, ते गाव मला माहित नाही, त्या गावाची वाडी मला माहित नाही, मी काय करू शकत नाही. ही तुम्ही उत्तर द्यायची काय? मी कधी गेलो भुई वाढवून कधी अहो, एका एक काय का? 15 दिवसांनी तुम्ही जरा इकडे जा. 15 दिवसांनी तुम्ही डेप्युटी चार्ज घेतलाय. आमची 6 महिन्यापासून तक्रार आहे. 50 किलोमीटर बघायची फक्त 11 केवी ची लाईन आहे. बरोबर आहे. 50 किलोमीटर 11 केवी लाईन साफ करायला किती दिवस तुम्हाला लागतात ते सांगा. आता साहेबांनी जी तरतूद केली, आता तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगायला पाहिजे की ही 50 किलोमीटर लाईन आम्ही 5 दिवसात साफ करून देतो. आमचे प्रश्न सुटतील सगळे. थोडं थोडं सुरू करा. घ्या ना जबाबदारी स्वीकार. नाही होत आहे साहेब ते असं. 8 दिवस घ्या फक्त सांगा. 8 दिवस आपण त्या आणि साहेब ज्या टिकीटिंग तुम्ही चालू या करता क्रिकेटिंगची माणसं कोण अहो बस्तीमध्ये देतो आम्ही, हो साहेब, माणसं हो. देतो. MSCB पैसे वगैरे तो अदा करा. आणि सगळं साहेब उद्यापासून चालू करतो. 7 दिवस लागतील, 10 दिवस लागतील. प्रत्येक दिवशी दोन तास आमचा हा तो 8 टायमिंग पर्यंत प्रत्येक लाईन गावात बंद कोणत्या- असेल. मला ट्री कटिंग या गावातली करायला थोडा वेळ लागेल. सांगा ना साहेब, हे व्यक्ती कायम सहकार्य करते. कायम काय कुठे पंचर झाली, काय झालं, ट्रॅक्टर द्या, मशीन द्या. सगळं आम्ही देतो बरोबर. बघा, तुम्ही आता चितोडीमध्ये चालू करा. तुमच्या बाकीचे प्रत्येक चितोडीला तुम्ही कधी ट्री कटिंग करणार ते त्यांना दिवस द्या, टायमिंग द्या. त्या दिवशी लाईट बंद ठेवा. ठीक आहे, तुम्ही नाही तुम्ही तिकडे जा भुईवड्यात. भुईवड्यात जाऊन दे साहेब. महिनाभर टाका. महिनाभर टाका तिकडे. महिनाभर जाऊन दे. नाही तिकडे महिनाभर जाऊन दे साहेब. शिक्षण चांगलं काम केलं त्याचं उदाहरण ते सांगतायत. आम्हाला आता खूप अडचणीला आम्ही सामोरं जातो. आमच्याकडे 1 महिना फक्त द्या. ठीक आहे, एवढं साहेब सहकार्य करा. आपल्या एरियातलं काम चालू असताना आपण मधनं कामं थांबवले. आपलं काय प्लॅनिंग होतं आपण नाही तुम्ही बरोबर करणारे माणसं आहात. तुम्ही खूप म्हणजे खूप हुशार आहात. तो पण माणूस खूप हुशार आहे. ऐका सांगतो, अवरेतुरेवर करायला लावू नका. तुम्ही काय म्हणतो, आणि साहेबांना रिक्वेस्ट करतोय, साहेबांची म्हणजे परमिशन आहे साहेबांना तुम्हाला कुठे काय करायचं ते. पण आमची मागणी अशी आहे की त्या माणसाला तुमच्या जागा तिथे क्लिअर आहे आणि तुम्ही तिथे अडचणीच्या भागात जरा या. चार्ज देऊ नका. हा जरा मस्तीला आम्हाला 1 महिना आपण त्यांना लाईन सुरळीत करू. आता एका मुलकर आपल्याकडे जो लाईन मन त्यांना करू शकतो, तो मुलकर आपण त्याची लाईन करून आपण 1-1.5 महिन्यामध्ये पण ते कटिंग व्हायला पाहिजे. कटिंग नाही आली तर प्रॉब्लेम येत नाही. आपण माणसं सर, आपण काय करूया, माणसं आपली शोधायची. माणसं आपली शोधायची. तुम्हाला एकच की रोड पर गेले
कुलकर्णीला ट्रेकडिंग आणि पोलचे सूचना दिल्या हो फॉलोअप करायचं लोकेशन वगैरे करून ते तुमचं काम आहे. स्टाफचं तुम्ही आपापसात एक्सचेंज करून घ्या, तुम्हाला माझी ऑर्डर पाहिजे ती करून देईल. झालं विषय हो. आणि कुठला स्टाफ काम करत असेल तुम्ही रिपोर्ट दिला तर मी ॲक्शन घेईन. मी काय माझा पीन मागे घाबरणार नाही कोणाला दिलं. हां त्याच्यामध्ये 2 प्रकार आहेत. एकाला कायमचं घरी पाठवतो कायम पाठवतो तात्पुरता सुधारणा करायची असेल तर सुधारणा. तिसरा प्रश्न यांचे जे पोल आणि तारांचा प्रश्न तो व्यवस्थित चार्ट आउट करा. मग पुढे टप्प्याटप्प्याने आपण त्याचं पुढे नियोजन करत जाऊ. आणि जे अर्जंट आहे जसं तो खाली पूर्ण पिंजरा झाला आहे ते असे पिंजरा झालेले जे काही 40 पोल केले त्याच्यात बसून तुम्ही तुमचं प्लॅनिंग करून तुमचा आता बोलतो सुरुवात करा. हो तुम्ही झाड तोडायचा विषय क्लिअर झाला. लाईन अशी आणलेली आहे की जर तुम्ही कधी येऊन बघितलात सर्वे केला तुमच्या लक्षात येईल अक्षरशः ती मानगुटी आमच्या मारलेली आहे या भीमरा सेक्शनच्या कायम फॉल्टी आहे, कायम फॉल्टी आहे. आणि त्याच्यामुळे जास्त परिणाम आम्हाला भोगावा लागतो आहे त्या भागात. आज म्हणत तर जास्त जर होतोय. आज जे 5 तास आम्ही येऊन बसलो आहे ना तर त्याच्यात सर्वात मोठा मेजर प्रॉब्लेम काय असेल तर 33 केली कार्यपत्रामध्ये जे आणलेले आहे वया झिकझॅक करून ही सरळ लाईन नाही आहे, सगळी झाडीवर आहे. काल सुद्धा त्या लाईनवर झाड पडलं, पोल पडला, आता ते लाईन चालू आहे. हे आमचं कायमचं दुखणं आहे की 33 केवी भुईवाडा सुरू झाल्यापासून खाली बटन. आमचं याने एक सजेशन आहे, आम्ही याने हे ठेवले रिक्वेस्ट केली आहे की आम्हाला अशा वेळेला जेव्हा प्रॉब्लेम निर्माण होईल तर आम्हाला पर्याय तुम्ही काहीतरी करा की 11 केवी तरी किमान चालू ठेवा. आणि ते पर्याय साहेब आपल्या हातात आहे. मी 2 वर्ष 3 वर्ष यांच्याकडे प्रस्ताव ठेवला आहे. हे कानाडावा करतायत. खारेपर्यंतवरून आमच्या गावात ढेक्षीमध्ये शेरप्यावरून लाईन आलेली आहे, शेरप्यावरून लाईन आलेली आहे. ती जर लाईन आमच्या गावात जर आणली ते नाणेवडं तिथवली पोटगाव ही सगळी गावं त्या लाईनवर ही जेव्हा फॉल्टी होईल तर त्या लाईनचा आम्हाला उपयोग करून घेता येईल. आणि आम्हाला मंदिरात ठेवायचं आहे, त्यांना आम्हाला व्यक्ती झालायचं आहे. आम्ही तालुक्याची भोग आहे, आम्ही मंदिराकडे मागणी करतो. पालकमंत्री आमचे आहेत आणि आमच्या तालुक्यात काही कमी करत नाही आहे. ज्या ज्या विचार आपण ठेवले, जे जे प्रस्ताव ठेवले ते त्यांनी आम्हाला दिलाय निधी पालकमंत्र्यांनी. किती करायचं हे सांग ना मला. ते रिझल्ट बाबा साहेब 10 पोल बदलायची 100 बदलायचे काय नवीन लाईन टाकायची काय दिवस करावं वाटत. जुनी लाईन आहे ना त्यांनी मुद्दा म्हणलं तो समजलं. त्यांचं म्हणणं आहे की तिकडे त्या गावातून लाईन इकडे जोडा हे गावं अर्जन्सीमध्ये चालू करता येते. अहो तो गाव आमचाच आहे, दीक्षी तिथोरीच आहे. त्यांचंच गाव आहे. आणि हा भैवळ पण विषय मांडला होता मी. हे दिलेलं आहे शब्द दिला आहे तो शब्द पाण्याचा कंट्रोल करून प्रयत्न करावा. 15 दिवसापूर्वी मीटिंग असं नाही म्हणा सगळी कामं होऊन जातात पण अजिबात कोणतेही काम झालेलं नाही अशी परिस्थिती. 15 दिवसाने आढावा बैठक घ्या तुमच्या अध्यक्षाखाली होऊन दे. ठीक आहे म्हणजे घेऊया. काय रिझल्ट झाला आम्ही पण येतो. तुमचा हा सर्वे पण होऊन जाईल. हो. आपण भेटूया. तुम्ही बाहेर पडा उद्या. तुम्हाला फिरवतो आम्ही जरा गावामध्ये आमच्या गावामध्ये. त्यांची मजा बघू नका हो. त्यांची मजा बघताय. तुम्ही मजा बघताय हो. नाही तुमचं कॉन्डिशन आहे ना, तुमचं कॉन्डिशन आरसीसी आहे. तुम्ही नाही आलात. 18 गावांची 10 वार कोणा त्यांच्याकडे. त्यांचा तो एरिया मध्ये वास आहे. तुमचं कुठं बघा? जवळ आहे रे. आता अंदमान निकोबार भेट आहे. तुम्ही तो बघा तो भाग. तुमचं गाव का इकडे आम्ही या खूप डोंगर भाग आहे हो त्या साहेबांनी. सब 4 टोक आहेत, 4 टोक आहेत. हे त्याला नाव आहे. तिथं एक आहे, भुईवाडा एक आहे. मौंदा एक आणि जांभूळ एक आहे. मौंदा म्हणजे शिक्षेचं गाव आहे. इब्राहिम सर आता जायला का आमच्या गाडीत आम्ही दाखवून देतो तुम्हाला. फक्त यांना मी दाखवून देतो. त्यांची पण अडचण तुम्हाला समजेल. समजेल मग. निर्णय एक्झिक्युटिव्ह इथे आल्यामुळे त्यांच्याशी आपण चर्चा केली. आमचे जे प्रश्न होते, आमच्या ज्या समस्या होत्या त्या त्यांच्यासमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. आणि जे मुद्दे आमचे होते ते आत्ताच्या वास्तवतेला धरून होते. आणि त्या भागातील तितवली, दीक्षी, कोळपे, नानिवडे, वेंगसर, मांगवली या भागामध्ये विजेचा कायम लपंडाव आणि दिवसातून 100 वेळा लाईन जी लाईट ट्रिप होत होती त्याचा बंदोबस्त करण्यासाठी त्या भागावर लाईनीवर असणाऱ्या ज्या झाडी होत्या
त्या झाडीची छाटणी करणे आणि लाईन सुव्यवस्थित करणे ह्या सगळ्या गोष्टी आज एक्झिक्युटिव्हच्या जसे की झालेल्या बैठकीमध्ये दोन्ही ह्याचे डिव्हिजनचे आपले जे अधिकारी आहेत पुढे इंजिनियर यांच्या समेत ही चर्चा अतिशय चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि त्यांनी सगळ्या गोष्टी ह्या मान्य केलेल्या आहेत आणि त्यासाठी लागणारं मॅनपॉवर जे आहे ते मॅनपॉवर या तिन्ही विभागाचं मॅनपॉवर एकत्र करून त्या ठिकाणी तातडीनं उद्यापासून त्या भागातल्या ज्या समस्या आहेत अडचणी आहेत आणि वारंवार जी लाईन ट्रिप होत होती ती ट्रिप होणार नाही अशा प्रकारची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. आता हे जे आश्वासन दिलंय त्याची काय तुम्ही मुदत दिली आणि ते जर त्या मुदतीत काम झालं नसेल तर पुढची ऍक्शन आपली काय असणार आहे? 15 दिवसात जर का ह्याच्यामध्ये काही बदल दिसले नाहीत, सुधारणा दिसल्या नाही तर 15 दिवसानं या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं आंदोलन छेडून त्यांना त्याचा जाब विचारला जाईल आणि ते त्याप्रमाणे त्यांनी ते मान्य केलेलं आहे. ते आपले जे चव्हाण साहेब होते DY म्हणून त्यांची आता बदली झाली त्यामुळे आपल्याला आधी रिक्त जागा होती ती रिक्त जागेची मागणी आपण केली आणि निश्चितच 2 ते 3 दिवसामध्ये किंवा त्या पुढच्या आठवड्यामध्ये ती आधी जागा पहिली भरून घेतली जाईल. मागच्या 5 तारीखला आम्ही आढावा बैठक आपल्या भुईबावडा भागामध्ये घेतलेली असता आपण त्यांच्याकडे प्रश्न मांडलेले. निश्चितच त्या प्रश्नाची काही उत्तरं आम्हाला अनुत्तरित होती ती मिळाली नाही आणि आता आम्ही कणकुलला फोन झाल्यानंतर निश्चितच त्यांच्या वरिष्ठ अधिकारी ते आल्यानंतर आमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरही समाधानकारक मिळाली. त्यांना लागणारी मदत नितेश राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री यांच्या योग्य सूचनेप्रमाणे निश्चितच तालुक्याचे 20 प्रश्न कसे कमीत कमी होतील आणि तालुका हा कसा आपला अंधाराखाली राहणार नाही याच्यासाठी निश्चितच आमचे प्रयत्न आहेत. म्हणजे आम्ही प्रयत्न नितेश राणे साहेब यांच्या मार्गदर्शन करतो कारण कधी आम्ही निधी कुठल्या गोष्टीबद्दल आम्ही राणे साहेबांकडे मागितलं तर आम्हाला तालुक्याला प्रत्येक गोष्टीची पूर्तता होते पण पैसे आल्यानंतर त्याच्या पुढे जी अंमलबजावणी करून घ्यायची ती अधिकाऱ्यांची. मग अधिकाऱ्यांनी जर कानाडोळा ह्या गोष्टींनी करत राहिले तर आपल्याला निश्चितच ह्या भागाला आम्हाला न्याय मिळणार नाही आणि त्यासाठी आज तितोली भागातील सर्व लोकांचं ठिय्या आंदोलन होतं. आम्हाला समाधानकारक उत्तर मिळाल्यानंतर आमचं समाधान झाले आणि येत्या 15 दिवसाची मुदत आम्ही त्यांना दिलेली आहे आणि निश्चितच 15 दिवसामध्ये कामांना सुरुवात होईल. ट्री कटिंग असू दे, लाईन आमच्या टॅपिंग कुसूरमार्फत घ्यायची आहे, शेपमार्फत घ्यायची आहे. म्हणजे तो कधी 11K 33Kचा प्रॉब्लेम झाला तर 11Kवरती तरी आपला त्या भागातील गावं अंधाराखाली राहणार नाही त्याच्यासाठी त्यांचे प्रयत्न होते ते आम्हाला करून देतो. मी त्यांनी सांगितले मांगोली भागामध्ये डीपीचा एक प्रश्न आहे, डीपीडीसीतून आपल्याला पैसे मंजूर झाले पण कॉन्ट्रॅक्टर थोडा आपला कानाडोळा करते कामं करत नाही त्या बाबतीत आमची सकारात्मक चर्चा झाली. त्या गोष्टी निश्चितच आम्ही पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या सर्व नजरेसमोर आणून देऊ आणि त्यांच्याकडून अजून आम्हाला जसं का अजून वेगवेगळ्या तालुक्याला काय देता येईल हीच प्रश्न आमचा कायमचा कसा संपवला जाईल यासाठी आम्ही प्रयत्न